हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे उपवासाचे दही वडे, नवरात्रात स्पेशल। त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे। ताक अर्धा लिटर, भगर 1 वाटी, दही 1 वाटी, तेल तळण्यासाठी, कोथिंबीर थोडीशी, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरं, चवीप्रमाणे मीठ, 2 टेबलस्पून साखर। चला तर आपल्या रेसिपीला आपण स्टार्ट करूया। सर्वात प्रथम गॅस पेटवू। ही 1 वाटी स्वच्छ धुतलेली भगर, स्वच्छ धुवून एक वाटी भगरमध्ये आपण टाकूया 2 वाटी पाणी, थोडंसं मीठ चवीप्रमाणे, एक वाटी भगर आणि 2 वाटी पाणी आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून आपण याला 2 शिट्ट्या काढून घेऊया। आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या। आता भगर छान शिजले, छान शिजले भगर। आता आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये भगर काढून घेऊया, थोडी थंड करून। आपली भगर आता शिजून तयार आहे, शिजून थंड 2 शिट्ट्या देऊन थंड करून घेतली। छान अशी माऊ शिजवायची। त्यात टाकूया 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, जिरं थोडं, थोडीशी कोथिंबीर आणि छान मळून घेऊया। व्हिडिओमध्ये थोडासा बाहेरचा आवाज येत असेल, आमच्या घराच्या शेजारी ग्राउंड आहे, तिथे मुलं खेळतात, त्यांचा आवाज येतो। गरम आहे थोडं, भगर थोडीशी गरम आहे, त्यामुळे आपण चमच्याने किंवा वाटीने स्मॅश करून घ्या। थोडंसं तेल टाकून मळून घ्या। छान 2 ते 3 मिनिटं मळून घ्यायची। त्यात भगरीचे कण नको दिसायला, त्यामुळे छान मळून घ्यायचे। हाताला थोडंसं तेल लावून त्याचे गोल वडे करून घ्यायचे, छोटे छोटेच करायचे। याच प्रकारे आपण आपल्या मळलेल्या पिठाचे मस्त गोलगोळे करून घेऊया भगरीचे। छोटे छोटेच करायचे, जास्त मोठे करायचे नाही। याच प्रकारे आपण आपल्या सर्व पिठाचे वडे करून घेऊया। 1 वाटी भगरमध्ये आपले एवढे दही वडे तयार झाले बघा। जास्त मोठे नाही, जास्त छोटे नाही, छान। आता आपण गॅसवर कढई ठेवून गॅस स्टार्ट करूया। कढईत आता टाकूया 1 वाटी तेल, इथे आपण ताकामध्ये थोडंसं मीठ टाकूया, थोडंसं, आणि मिक्स करून घेऊया। इथे आपलं तेल तापलं, आता एक एक करून वडे टाकूया त्यात। टाकल्यावर हे थोडेसे एकमेकांना चिपकतात। फ्राय करून झाले का थोडेसे आपल्या झाऱ्याने वेगळे करून घ्यायचे। वडे तेलात टाकल्या लगेच परतायचे नाही,
नाही तर ते तुटतील. आता हे वडे काढून डायरेक्ट आपण या ताकात टाकूया, म्हणजे छान मऊ दिसतील ते. एक लक्षात ठेवा, टाकल्या हे लगेच परतवायचे नाही, 5 मिनटं होऊ द्यायचे आणि नंतर पलटवायचे, कारण ते लगेच चमच्याने ढवळले का ते तुटू शकतात. त्यामुळे थोडेसे होऊ द्यायचे आणि नंतर परतवायचे. हे वडे तुम्ही असेही खाऊ शकतात, नारळाच्या ओल्या चटणीसोबत, ते छान लागतात. डायरेक्ट ताकातच टाकायचे. आपले दही वडे आता तयार आहे, मस्तपैकी नरम सॉफ्ट. कोणी बोलणार पण नाही हे उपवासाचे दही वडे. आणि एका वाटी भगरामध्ये किती 10 ते 15 दही वडे तयार झाले. 15 ते 16 दही वडे तयार झाले. दह्यामध्ये आता आपण साखर मिक्स केली आहे. आपल्या दही वड्यांना अर्धा तास झाला आहे. आता आपण त्याला प्लेटिंग करून घेऊया. आता आपण आपले दही वडे ताकात फक्त अर्धा तासच ठेवायचे, जास्त नाही ठेवायचे नाही. आपण आपले दही वडे वाढून घेऊया, डिश आउट करून घेऊया. तेवढे टाकून घेतले, त्यावर टाकलं थोडंसं दही तुम्हाला आवडीप्रमाणे. थोडीशी मिरची पावडर. तर तयार आहे आपले उपवासाचे टेस्टी आणि सॉफ्ट दही वडे, नवरात्र स्पेशल. तुम्हाला आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपले वडे किती सॉफ्ट झाले बघा, तोंडात घालताच विरघळणारे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू फॉर वॉचिंग.